नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहित असेल की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा जो हप्ता होता तो 31 मेला आला होता. आता 31 मे ही तारीख एक महिना लेट झाली होती, कारण का बऱ्याच जणांना ई-के-वाय-सी कंप्लीट करणं झालं नव्हतं. ई-के-वाय-सी केल्यानंतर हप्ता मिळणार असं सांगण्यात आलं होतं, परंतु ज्या लोकांनी ई-के-वाय-सी केली नव्हती त्यांना सुद्धा तो हप्ता मिळाला होता. परंतु आता पुढचा हप्ता हा ई-के-वाय-सी केल्याशिवाय मिळणार नाही. तसंच ह्याच्या आधी पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आता कृषी मंत्रीमध्ये तुम्हाला एक फॉर्म भरून सुद्धा द्यावं लागणार आहे, तरच तुमचा पुढचा हप्ता येणार आहे. तर आता हा पुढचा हप्ता येणार कधी आहे, तर तुम्हाला सांगतो की प्रत्येक वर्षी 6,000 रुपयेचं हे जे आहे, 2,000 रुपयाचे 3 हप्ते प्रत्येक वार्षिक असे येत असतात. 4 महिन्यामध्ये हा एक हप्ता येत असतो. मग आता पुढच्या महिन्यामध्ये 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर ह्या दरम्यान कधीही तुमचा जे आहे हप्ता येऊ शकतो. त्याचं कारण असं की मागल्या वेळी एक महिना लेट झाल्यामुळं ह्यावेळी एक महिना लवकर येऊ शकतो. सप्टेंबर महिन्यातल्या 15 ते 30 तारखेपर्यंत कधी हा हप्ता जमा होऊ शकतो. ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही त्याच्यासाठी पात्र असणं खूप गरजेचं आहे. जे लोक पात्र नाहीत त्यांना इथून पुढे हप्ता मिळणार नाहीत. तसेच पात्र नसून सुद्धा ज्यांनी हप्ता मिळवलेले आहेत अशा लोकांना सुद्धा ते पैसे परत करावे लागणार आहेत. आता जे आहे वेबसाईटवरती तुम्हाला ऑनलाईन रिफंडचं एक ऑप्शन आलेलं आहे. तुम्हाला नोटीसद्वारे कळवण्यात येईल की तुम्ही जे आहे अपात्र आहे तरी पण याचा लाभ घेत आहे, आणि जेवढी रक्कम तुम्हाला मिळालेली आहे ती रक्कम पूर्ण आता माघारी द्यावी लागणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पात्र असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर ह्या योजनेशी सहभागी झाला असेल तर मात्र तुम्हाला याच्यामध्ये अडचण येऊ शकते. त्यामुळे जे अपात्र आहेत त्या लोकांनी आताच थोडंसं सांभाळून आणि व्यवस्थितपणे गोष्टी करून ते ऑनलाईन रिफंड करावी, जेणेकरून भविष्यात तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर हे मित्रांनो अशा प्रकारचे अपडेट आहे पुढच्या महिन्यातील 15 ते एक्झॅक्ट तारीख अजून आलेली नाही. ज्यावेळी एक्झॅक्ट तारीख येईल त्यावेळी मी त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ देतो. परंतु 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर ह्या दरम्यान तुम्हाला जे आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही याची वाट बघत असाल तर लवकरच 15 ते 20 दिवसात तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.